सध्या ना LPG गॅस सिलेंडरचा ना मोठा तुटवडा चालू आहे. तर प्रत्येकजण काय विचार करतं, कमीत कमी सिलेंडर वापरून आपण कसं व्यवस्थित जेवण बनवू शकतो. तर सिलेंडरचा कमीत कमी वापर करून व्यवस्थित पोटभरीचं असं जेवण बनवायचं म्हणजे आपण पुलाव, मसाले भात किंवा बिर्याणी बनवू शकतो. तर त्याच्यासाठी इथे मी मी मसाला बनवलेला आहे. हा एक मसाला जो आहे तो आपण एकदा बनवून ठेवला, की तो वर्षभर टिकतो आणि आपण जी बिर्याणी किंवा मसाले भात बनवणार आहे त्याची चवसुद्धा दुपटीने अशी वाढते. तर इथे मी पहिल्यांदा धणे घेतलेले आहेत 1 वाटी भरून. म्हणजे 1 कप धणे घेतलेत. त्याच्यानंतर 1 चमचा भरून लवंगा घेतलेल्या आहेत. ह्या 20 ते 25 लवंगा आहेत. त्याच्यानंतर इथे शहाजिरा घेतलेला आहे. हे अर्धा चमचा शहाजिरा आहे. इथे 2 चमचे भरून मिरी घेतलेली आहेत. 2 चमचे जिरं घेतलेलं आहे. 2 चक्रफुलं घेतलेली आहेत. चक्रफूल किंवा बदाम फूल पण म्हणतात याला. मसाला वेलची 2 घेतलेली आहेत इथे. त्याच्यानंतर हिरवी वेलची घेतलेली आहे 4 बोंडं. जायपत्री किंवा जावित्री असं म्हणतात, तर हे 1 असं जावित्री घेतलेलं आहे आणि हे थोडं कुस्करून घेतलंय. त्याच्यानंतर दगडफूल घेतलेलं आहे 2 चमचे भरून आणि 1 स्टिक दालचिनीची घेतलेली आहे आणि ही थोडी चेचून घ्यायची म्हणजे भाजताना मदत होते, पटकन अशी भाजली जाते. आणि आता इथे मी तमालपत्र घेतलेली आहेत 4. 4 तमालपत्र थोडीशी अशी कापून टाकायची आतमध्ये. आता मी आतमध्ये 3 चमचे भरून इथे काळे तीळ घातलेले आहेत. हे जे काळे तीळ आहेत ना, हे ह्याच्यामुळे आपल्या मसाल्याला जो आहे तो रंग छान येतो. त्याचप्रमाणे हे पौष्टिकसुद्धा आहेत. हे सगळे मसाले जे आहेत ते आपण एकत्र भाजून घेणार आहोत. पहिल्यांदा मसाले सगळे पॅनमध्ये काढून घ्यायचे आणि त्याच्यानंतर गॅस सुरू करायचा आहे. जास्त वेळ लागत नाही. 5 मिनिटं असे मंद आचेवर भाजून घ्यायचे. परतून भाजायचे आहेत. म्हणजे मसाले छान खमंग असे भाजले जातात. तर व्यवस्थित असा हा मसाले सगळे एकत्र भाजून घेतलेत. ही जी पानं दिसतायत ना तमालपत्राची, ही थोडीशी अशी कुरकुरीत अशी होणार हे भाजत आली की मसाले आणि छान असा खमंग वास सुटतो. तर इथे छान असे खमंग भाजलेले आहेत मसाले. आता हे मी थंड करून घेतेय. थंड झाल्यानंतर हे आपण मिक्सरमध्ये लावून घेणार आहोत. इथे व्यवस्थित असे सगळे मसाले थंड झालेले आहेत. हे मी मिक्सरमध्ये घालून लावून घेते मिक्सरच्या भांड्यात. एकदा हा मसाला बनवून ठेवला ना, की चांगला वर्षभर टिकतो, काहीही करावं लागत नाही आणि आपण पुलाव किंवा बिर्याणी केली ना, तर त्याच्यात हा मसाला घातला, की त्याची जी चव आहे, छान असा वास पण येतो आणि चवीत पण बदल होतो. खूप छान लागतो असं बिर्याणी किंवा पुलाव ह्या मसाल्यामध्ये. हे मसाला मी एकदम बारीक असा वाटून घेतलेला आहे मिक्सरच्या भांड्यातून आणि हा मी एका काचेच्या भांड्यामध्ये ठेवून देणार आहे. आपण मसाला ठेवायला काचेचं भांडं किंवा बरणी जी काही वापरणार आहोत ना, ती स्वच्छ अशी धुवून उन्हामध्ये वाळवून घ्यायची. म्हणजे मसाला छान वर्षभर असा टिकतो. तर आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि असंच मस्त मस्त खावा, सुशेगात राहा. माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक यू.